आ परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो परम सुख तगेले दिव्य लीलामृत परम सुख तगेले दिव्य लीलामृत परदैवना तगले साठी हे जगांत परदैवना तगले साठी हे जगांत परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो सुरमुनि जन बंजो देवु साकारुतो क्रूरी मामु कंसाले नाशु केल्ललोतो सारथी जाऊन पांडवांक रक्किलो तो सारथी जाऊन पांडवांक रक्किलो तो अक्रूर वरदु त्रिविक्रमुतो अक्रूर वरदु त्रिविक्रमुतो परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो गोवर्धन गिरिधोर्नु जनाक पाविलो तो गोवर्धन गिरिधोर्नु जनाक पाविलो तो गोरुवांक मोगुदिल्लो गोपालु तो गोरुवांक मोगुदिल्लो गोपालु तो देवकी गर्भांतु जन्म घेतिलो तो देवकी गर्भांतु जन्म घेतिलो तो धावता केळता यशोदेक सुख दिल्लो तो धावता केळता यशोदेक सुख दिल्लो तो परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो अपरंपार तगेली लीला वर्णन अपरंपार तगेली लीला वर्णन अपमृत्यु दूर जता नाम स्मरणेन अपमृत्यु दूर जता नाम स्मरणेन अपरोक्ष ज्ञानिक तगेले दर्शन अपरोक्ष ज्ञानिक तगेले दर्शन अपरिमित आनंद विजय प्रीतल ध्यान अपरिमित आनंद विजय प्रीतल ध्यान परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव तो परम सुख तगेले दिव्य लीलामृत परदैवना तगेले साठी हे जगांत परदैवना तगेले साठी हे जगांत परिपूर्ण अवतारी श्री कृष्ण तो परमात्मा हरि सर्वोत्तम देव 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 तो हे गीते रचनाकारो सत्यविजय भट उडुपी तशीच हे आमगेल चॅनलाचे सुरेश मल्ल्या आणि हे अवकाश कोण दिला कृष्ण जन्माष्टमी प्रयुक्त हे गीते सर्वांकय अर्पण करतास।